दीपाली आज काय स्पेशल? आज क्रॅब तंदुरी. मगे काय मी आणि बायलेन मस्त निकाऱ्यावर चरचरीत भाजलं आणि बायलेन ताट सजवून माझ्या पुढ्यात दिले. तसंच धरून डेंगो पिळवटून काढलाय आणि हातवड्यान फोडलं. आता हे सनसनीत डेंगे तोडून थोरल्या चुलत भावाच्या वाढदिवसाक जाऊचा होता. आता वाढदिवसाक जाऊसाठी बायलेन सनसनीत असा मेकअपचा किट काढला. हा असा फेसेस कॅनडाचा सिग्नेचर कलेक्शन 1300 रुपयाचा ह्या किट फक्त 899 रुपयाक पडता. प्रायमर, स्ट्रोक क्रीम, कॉम्पॅक्ट, ब्लश, काजळ, मस्करा, लिपस्टिक, मेकअप फिक्सर अगदी सगळा कायता असा. पहिला आधी बायलेन प्रायमर घेतला. ह्या स्किन का बेस देता आणि मेकअप जास्त वेळ टिकूक मदत करता. नेक्स्ट घेतल्या स्ट्रोक क्रीम. ह्या इन्स्टंट हेल्दी ग्लो साठी बायलेचा गो टू स्टेप असा. आता कॉम्पॅक्ट ह्या मेकअप सेट करता आणि एक्सेस ऑइल कंट्रोल मध्ये ठेवता. मग लिटिल ब्लश चेहऱ्यावर फ्रेश आणि नॅचरल फ्लश येतात. तुम्ही डोळ्यावर आणि गालावर लावू शकता. मग बायलेचा फेवरेट काजळ. डोळ्यांका इन्स्टंट डिफाईन्ड लुक मिळता. नेक्स्ट स्टेप मस्करा. मस्करामुळे लॅशेसला व्हॅल्यूम आणि लेंथ आणि मग लिपस्टिक, कारण परफेक्ट लिप कलर शिवाय लुक अपुराच असा. फायनली सेटिंग स्प्रे मेकअप लॉक करूसाठी आणि लॉंग लास्टिंग फिनिश साठी. ह्या असा माझ्या बायलेचा फायनल लुक. तुमका सुद्धा ह्या प्रोडक्ट आवडला असतात तर वर टॅग केलं आणि purple.com वर सुद्धा अवेलेबल असा. मी हे आता थोरल्या भावाच्या वाढदिवसा गेले ते काय बुके दिलंय आणि भूक लागल्यामुळे काजूच्या भाजीवर तुटून पडले. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.